नमस्कार, मी पूजा पावसकर, SPN भक्तीवर आपलं सर्वांचं स्वागत. नक्कीच आपल्या सर्वांनाच माहिती आहे, येत्या काही दिवसांमध्ये अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन सोहळ्यानिमित्त विविध ठिकाणी बऱ्याच स्वामी समर्थ मंदिरामध्ये बरेच कार्यक्रम राबवले जातात. तसंच आज मी रुईकर कॉलनी प्रज्ञापुरी इथल्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये आहे. थोड्याच वेळात आपण स्वामींचं दर्शन घेऊन आपण जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास. तर जे काही कार्यक्रम या दिवसात, थोड्या दिवसात बरेच कार्यक्रम असतात, तसंच प्रकट दिन या दिवशी पालखी सुद्धा, स्वामी समर्थांची पालखी सुद्धा येते. आणि हा थोडासा आपण कार्यक्रमानिमित्त जी माहिती आहे ती आपण इथे बघू शकतोय, कुठले कुठले कार्यक्रम आपण राबवतात या ठिकाणी. तर सर्वात आधी स्वामींचं दर्शन घेऊन आपण सुरुवात करूया या कार्यक्रमाला. मंदिरात प्रवेश करताच इथे डाव्या बाजूला आपण बघतोय की श्री सद्गुरु शंकर महाराज यांचं छोटंसं मंदिर आहे. तर खूप छान अशी मूर्ती आहे आपण बघू शकतोय. तर जे कोण भक्त इथे येतात तर पहिला इथे दर्शन घेऊन मग याच्यानंतर आणखीन एक त्या ठिकाणी सुद्धा महाराजांची मूर्ती आहे. आणि बरंच मोठा इतिहास असा आहे या सगळ्याच मंदिरापाठीमागे, ते आपण थोड्याच वेळा जाणून घेणार आहोत. तसंच मंदिराच्या उजव्या बाजूला आपण बघतोय श्री सद्गुरु चिले महाराज यांचं छोटंसं मंदिर आहे. असंच आपण आलोय स्वामींच्या गाभाऱ्यात. तुम्ही बघू शकताय की या कार्यक्रमासाठी बरेच इथे भक्त येतात किंवा जप करतात. तर आपण आत जाऊया आणि थोडीशी आपण, खूप छान असं सजवलेलं आहे तुम्ही बघू शकताय. प्रकट दिनानिमित्त बरेच कार्यक्रम आहेत आणि त्याच कार्यक्रमासाठी स्वामींना अक्षरशः खूप छान प्रकारे इथे सजवलेलं आहे. तर या मंदिरामध्ये रोज 7 वाजता अशी आरती असते. त्याचबरोबर रोज एक एक रूप स्वामींना आपण देतो. आपल्याबरोबर जाधव काकी आहेच. जाधव काकी, बऱ्याच वर्षापासून तुम्ही या मंदिरात येत आहे, तर मला सांगा, असं ऐकून आहे की सोमवार, मंगळवार, बुधवार आपण अशी स्वामींना बऱ्याच, आपण शुक्रवारी देवीच्या अशा अवतारात आपण बघतो, तर त्याच्या पाठीमागचं मला थोडंसं सांगा. म्हणजे देवीचंच अवतार आहे ना, म्हणजे एका भक्ताला पाहिजे होतं बाईचं रूप, मग तिने रूपात ते दाखवलं, आपल्या बाईच्या रूपात दाखवलं तिने, असं म्हणतात. तिने साडी नेसवतात. सोमवारी, मंगळवारी कुठलं रूप असतं? देवीचंच की शुक्रवारी आणि मंगळवारी देवीचं रूप असतं. आणि इतर वेळेस हे तर महादेवाचं ते नसतं, कृष्णाचं असतं, वेगवेगळे हे असते. वेगवेगळ्या अवतारात आपण स्वामींना इथे बघतोय आणि बरेच असे भक्त येतात. जपाची माळ, मग जपाची माळाचं मला सांगा, किती वेळा आपण हे करतो? जपाची माळ आमची 1000ची आहे. ही 1000 जप करायचा, कमीत कमी 1008 असा हो. आणि वाचन असतं आमचं, आता हे 8 दिवस नाही का वाचन असतं, त्याशिवाय जपाची माळ आणि विना. अजिबात रात्रंदिवस आम्ही ठेवत नाही. दिवसभर बायकाने घ्यायचं तिघींनी, आणि रात्रीचं 3 पुरुषांनी घ्यायचं. होय, रात्रभर हो. म्हणजे हे फक्त आपल्या प्रकट दिनानिमित्त? होय, प्रकट दिनानिमित्त. तेवढं 8 दिवस आमचा कार्यक्रम असतात. 8-10 दिवस नक्कीच. तर तुम्ही बघताय बरंच काही इथे कार्यक्रम होतात आणि अशाच प्रकारे आपण जाणून घेऊया या मंदिरा पाठीमागचा इतिहास.
आपण आता आहोत बुधले काकांबरोबर, या मंदिराचे ट्रस्टी मेंबर आहेत. आणि काका, मला सांगा, पहिल्यांदा तरी खूपच सुंदर मंदिर आहे हे, आणि याच्या मंदिराच्या पाठीमागचा इतिहास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. हे परमपूज्य काटकर महाराजांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या अध्यक्ष म्हणजे अगदी गुरुस्थानी आहेत आमचे, ते 4 डिसेंबर 1998 हे मंदिराची स्थापना झाली. आणि त्यानंतर मंदिरची मूर्ती त्याची प्रतिष्ठापना झाली. हे मंदिर पहिल्यांदा 3000 स्क्वेअर फूटचंच होतं. त्यानंतर करत करत आम्ही हे जवळजवळ 10000 स्क्वेअर फूटचं मंदिर असा उभारायला. त्यानंतर हा जे कळस आहे दिसतो आपल्याला, म्हणजे बघितलं असेल तर आपण, तर तो 99 फूट आहे. आणि हे मंदिर हे 9 खांबावर त्यांनी उभा केलेलं आहे. ह्या म्हणजे ट्रस्टच्या अध्यक्षीय नात्यानं आमच्याकडे आता जवळजवळ मी धरून 15 ट्रस्टी आहेत. या ट्रस्टींचं काम देखभाल करणं आणि मंदिराचं कारभार व्यवस्थितपणे चालवणं हे सध्या काम चालू आहे. हे साहेबांचा उद्देश म्हणजे आम्ही त्यांना साहेबच म्हणू, काटकर साहेब. ते 9 खांब म्हणजे 9 विधी 9 विधा भक्ती, त्या भक्तीच्या आधारे लोकांच्या मनात भक्ती निर्माण व्हावी. हे नुसतं दगडा मातीचं विटाचं बांधकाम न होता या मंदिराच्या मार्फत सर्व लोकांना प्रेरणा मिळावी, भक्तिभाव निर्माण व्हावा या उद्देशाने हे मंदिर बांधलं गेलं. मंदिराचा बांधण्याचा उद्देश नुसतंच नाही आहे, तर त्या पाठीनं सामाजिक कार्य करणं, लोकांच्या पुढं समाजहित पाहणं हे त्यांचं फार मूळ उद्देश होता. जवळजवळ काटकर साहेब ह्या प्रज्ञापूर्वी राहायला आले ते 35 वर्षापूर्वी. पूर्वी ते लक्ष्मीपुरी आणि उत्तरेशी पेठेत राहिले होते. त्यानंतर इथं आले. इथनं आल्यानंतर ती ह्या भागाचं सगळं नंदनवन करून टाकलं, म्हणून आम्ही ह्या भागाला प्रज्ञापुरी असं हे नाव दिलं. मग साहेबांनी देखील अक्कलकोटला पूर्वी स्वामी सुतानी ह्या प्रगट दिन म्हणजे महाराजांचा उत्सव साजरा केला, तो स्वतः त्यांनी थैली फिरवून उत्सव साजरा केला की महाराज ते माझे आणि महाराजांचे हा लग्नाचा उत्सव आहे. म्हणून साहेबांच्या प्रेरणेनं हा आम्ही लग्नाचा उत्सवच म्हणून हा साजरा करतो. महाराजांचा जे प्रगट दिन आहे, चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजे पाडवा झाल्यानंतर जो पहिला सण येतो तो पाडवा, त्यानंतर हा महाराजांचा प्रगट दिन. आणि महाराज म्हणजे मूळ पुरुष, अक्कलकोट हे त्यांचं मूळ पुरुष असे ते म्हणायचे. याचा उद्देश असा की ते मुळाला घट्ट धरलं तर तुम्ही कुठेही पडू शकणार नाही. अशा पद्धतीनं आम्ही मंदिराची स्थापना केली, म्हणजे साहेबांनी स्थापना केली. आम्ही ह्या ट्रस्टी म्हणून आम्ही काम करतो आहे. जर 29 नोव्हेंबरला साहेबांची ज्यावेळी जन्मतिथी असते म्हणजे जयंती असते, त्यावेळेला आम्ही ब्लड डोनेट करतो. जवळजवळ 80-85 शाहू ब्लड बँकेमार्फत त्यांचा ब्लड कॅम्प उभा राहतो, त्यावेळेला मेडिकल कॅम्प राहतो. त्यानंतर आम्ही काही शाळा दत्तक घेतल्यात, म्हणजे आता ज्या मदन मोहन लोहिया जी शाळा आहे, म्हणजे ते बधीर आहेत, मूक बधीर, तो जवळजवळ आम्ही 4 वर्षापूर्वी दत्तक घेतलेला आहे. त्या दत्तक मध्ये मुलांना सर्व आम्ही कपडे, बूट, शूज या संबंधित जे काही लागणार आहे ते जवळजवळ आम्ही एक चेक देऊन टाकतो दरवर्षी. त्यानंतर आम्ही इथं आता प्ले स्कूल चालू केलेलं आहे. प्ले स्कूलमध्ये देखील आता मागच्या वर्षी चालू केले, या वर्षीचा आता सुद्धा रिस्पॉन्स चांगला आहे. आता मी बालमंदिर मराठीमध्ये सुद्धा तिथे डेव्हलप करतोय. या काही खोत ताई आहेत आणि आमचे काही सहकार आहेत ताई म्हणून, त्यांच्यामार्फत ही स्कूलची योजना चालू केलेली आहे. म्हणजे बरेच ट्रस्टद्वारे जेवढे फंड्स इथे कलेक्ट होतात त्याचं बरंच युटिलायझेशन होतं आणि तुम्ही भरपूर कार्यक्रम असं राबवतात. तर काका, मला सांगा, मंदिराची अशी रोजची दिनचर्या काय असते? सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय होतं? सकाळी महाराजांचं स्नान संध्या घातलं जातं, अभिषेक घातला जातो. त्यानंतर सकाळी 7 वाजता आरती होते. दुपारी परत त्यांना नैवेद्य होतो, प्रसाद होतो. बस संध्याकाळी 7 वाजता आरती असते. अशा पद्धतीनं रोजचा दिनक्रम चालू असतो. इतर जे कार्यक्रम आहेत, शंकर महाराजांची पुण्यतिथी असेल, चिनी महाराजांची पुण्यतिथी असेल, जयंती असेल, असे जे आता आमच्या मंदिरात जे महाराजांच्या सगळ्या मूर्ती जे बसलेले आहेत, तर काटकर साहेब महाराज ह्या मूर्ती नाही आहेत, हे सगळे बसलेले आहेत, ही आपली पाहुणे आहेत. त्या पद्धतीनं ज्यांचे त्यांचे उत्सव असतात त्याप्रमाणे ते उत्सव आम्ही साजरे करतो. आणि ह्या पद्धतीचं महाराजांचा प्रकट दिन सकाळी 8 ते 10 असतो, प्रकट काठ वाचन वगैरे. त्यानंतर दुपारी प्रसाद असतो, येणाऱ्या लोकांना सर्व प्रसाद दिला जातो. संध्याकाळी 5 वाजता प्रचंड प्रमाणात पालखी असते. त्या पालखीला अनेक महिला जवळजवळ आणि पुरुष असे 10,000 एवढा माप असतो. त्यानंतर संध्याकाळी परत पालखीचा प्रसाद असतो, पिठलं, भात, शिरा आणि पापड रेग्युलर देतो आम्ही सर्व लोकांना. पालखी आपली कुठून सुरुवात होते? हां,
आता ही कटकर महाराज जे मूळ स्थान आहे मी राहतात ते त्या स्थानापासून ते रुकर कॉलनी दत्त मंदिर गणपती मंदिर त्यानंतर असं खासदार मंडलिकांच्या बाजूनं जाऊन दत्त मंदिर बाजून असं फिरून परत मंदिरात येते. जवळजवळ एक 5 तास मिरवणूक असते त्यात हत्ती घोडे सर्व लांबाचा असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो. महिलांसाठी वेगळा एक एरिया असतो आणि पुरुषासाठी वेगळा असतो. अशा पद्धतीने जवळजवळ 30-35 हजार लोकांचा महाप्रसाद केला जातो आणि तोही पंचपक्वानांचा. ते सांगायला आनंद वाटतो की साहेब म्हणायच्यात काही कमतरता करता नका म्हणे की महाराजांचा ही प्रकट दिन म्हणजे लग्नाचा सोहळा आहे त्या पद्धतीनं हा प्रसाद महाप्रसाद व्हायला पाहिजे. महाप्रसाद झाला की दुसऱ्या दिवशी मग काले कीर्तन असतं. काल्याचं कीर्तन असतं त्या दिवशी देखील संध्याकाळी प्रसाद असतो आणि कार्य मंदिराची समाप्ती होते म्हणजे प्रकटीची समाप्ती होते. अशा प्रकारे कार्यक्रम होतं. तर बुधले काका खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला खूप छान अशी माहिती दिलेली आहे आणि नक्कीच आपण सोहळासुद्धा कसा साजरा करतो ते सुद्धा तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर धन्यवाद. आपण आता काटकर महाराज यांच्या समाधीस्थान इथे आहोत. तर बुधले काका मला सांगा हे आपण कधी बांधलं होतं किंवा हे बांधण्या पाठीमागचं उद्देश काय होतं? साहेबांनी जवळजवळ 2014 देह ठेवला ते पण त्या दिवस होता 15 ऑगस्ट. ते नेहमी परिस्थितीच्या पासून माध्यमापासून अधिकच असायचे. त्याशी दुसरी जी पेपर देखील सुट्टी होती अशा दृष्टीनं साहेबांनी तो 15 ऑगस्टला देह ठेवल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की साहेबांची समाधी स्थान इथे निर्माण व्हावं म्हणून ते फक्त त्यांचे अस्थिकलश घेऊन ह्या अस्थिकलश इथे समाधी दिसते त्या अस्थिकलशाप्रमाणे समाधी उभा केलेली आहे. त्याप्रमाणे हा जी मूर्ती दिसते ती लाईव पर्रिकर म्हणून आहेत कलाकार त्यांनी उभं केलेली आहे. त्याचा जिवंतपण आहे की आम्ही आम्हालाही असं वाटतं की साहेब अजून गेलेले नाहीत. साहेब अजून आपल्या निदान देहाने गेले तर त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याच्या माध्यमातून अजूनही आहेत आणि ते आम्ही आहेत असं समजूनच वागतो. आणि ते आपल्याबरोबर कायमच राहणार आहेत. मंदिराचा इतिहास जाणून घेतला आहे तर आपण बघूया की हे मंदिर किती सुंदर बांधलेलं आहे त्याची आपण थोडीशी फिरू. Oh,
Come on.